निर्मनुष्य सध्या गाजत असलेले बालनाट्य अलबत्त्या गलबत्त्या हे ज्यांच्या लेखणीतून आलंय ते लेखक म्हणजे रत्नाकर मतकरी. नाटक, एकांकिका, बालनाट्य, कथा, गूढकथा, कादंबरी, ललितलेख, वैचारिक साहित्य, रंगकर्मी, दिग्दर्शक, निर्माता अशा सर्व क्षेत्रात आपलं योगदान देणारे रत्नाकर मतकरी यांच्या लेखणीतून आलंय हे पुस्तक. पुस्तकाचं नाव आहे निर्मनुष्य, मेहता पब्लिकेशन हाऊसचं हे पुस्तक. हे पुस्तक म्हणजे रत्नाकर मतकरी यांच्या लेखणीतून साकार झालेल्या गूढ कथांचा संग्रह. यात 9 कथा आहेत. पहिली निर्मनुष्य, दुसरी पण नंतर मात्र, भास म्हणजे मनानं दिलेल्या सूचना असतात पुढे घडणाऱ्या गोष्टींच्या, त्या ऐकाव्यात नाही ऐकल्या तर नंतर पश्चाताप करावा लागतो, पण नंतर मात्र आपल्या हातात काही उरत नाही. सरिताला त्या बरोबर नाही कळल्या, नाहीतर समीरचा जीव वाचला असता. तिसरी गर्भ, चौथी शंचरी, जोवर स्त्रीवर जुलूम होत राहतील तोवर शंचरी जिवंत राहणारच. पाचवी दुरुस्ती, आपण आता केलेले एक चूक याचे परिणाम आपल्या पुढच्या पिढीला भोगावे लागतात, त्यात जर पुढच्या पिढीला दुरुस्ती करता आली असती तर. सहा प्रार्थना, आपण दुसऱ्याच्या जगण्यासाठी प्रार्थना करतो पण आपण दुसऱ्याच्या मरणासाठी प्रार्थना करू शकतो, या प्रार्थनेनेच किंबहुनेचा जीव गेला काय. सात व्हायरस, खरं बोलण्याचा व्हायरस जर खरंच सगळ्यांना लागला तर काय गडबड होईल. शाळेत आपल्याला शिकवले जाते नेहमी खरे बोलावे, पण मोठे होता होता आपण तसे वागतो का. आठ भूमिका, रंगभूमीचा कलाकार जेव्हा एखादी भूमिका रंगवतो त्यात तो एवढा वाहून जातो की असे वाटते त्या पात्राने त्याला झपाटले, एवढा की तो खऱ्या आयुष्यात सुद्धा तसाच राहतो. ही कथा रत्नाकर मतकरी यांच्या रणमर्द या एकांकीवर आधारित आहे. नऊ पर्यायी, या सर्व कथा 2003 आणि 2004 साली वेगवेगळ्या दिवाळी अंकात पूर्वप्रसिद्ध झाल्या आहेत. 2005 साली या सर्व कथा एकत्र करून याला पुस्तक स्वरूप देण्यात आलं. रत्नाकर मतकरी यांच्या शैलीतून साकार झालेल्या या कथा गूढ असल्या तरी अचंबित टाकतात आणि मानवी जीवनावर भाष्यही करतात. पुस्तकाचं मुखपृष्ठ केलंय चंद्रमोहन कुलकर्णी यांनी. मुखपृष्ठावर निर्जन असं एक शहर आहे. वरील बाजूस पुस्तकाचं आणि लेखकाचं नाव लिहिलं आहे. पुस्तकाच्या मागील बाजूस लिहिलंय मतकरींच्या प्रगल्भ शैलीतून साकार होत असलेल्या अगदी अलीकडच्या गूढ कथांचा हा संग्रह. वास्तवाच्या पायावर उभे असलेले कल्पनेचे जग, मानसशास्त्रावर आधारलेले भीतीचे विश्व मतकरींच्या कथांमधून साकार झाले आहे. उत्कंठा वाढवणारे संदेश आणि गारठून टाकणारे भय यांच्या जोडीनंच प्राणीमात्रांविषयी करुणा आणि अंतिम न्यायाचा आग्रह, राजकारणाचा स्पर्श हे त्या कथांचे लेखनसूत्र आहे. या आशय संपन्नतेमुळेच मतकरींच्या कथा बदलत्या काळागणिक अधिकाधिक अर्थगर्भ होत गेल्या आहेत. गूढ कथा ही वाचकाला अचंबित टाकण्यासाठी किंवा घाबरवण्यासाठी लिहिलेली कथा नसून ती मानवी जीवनावर भाष्य करण्यासाठी निवडलेली एक वेगळी दृष्टी आहे हेच या कथा वाचताना जाणवते. एक वाचक म्हणून मी देतो या पुस्तकाला 5 पैकी 2 स्टार. हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मराठी पुस्तकांबद्दल जाणून घेण्यासाठी व त्यांचे रिव्ह्यू पाहण्यासाठी पुस्तक मराठीला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.